आज आपण MCQs कशा पद्धतीनं सोडवायचे असतात, बायोलॉजीमध्ये कुठल्या MCQला कशा पद्धतीनं वेटेज असतं, कुठल्या टॉपिकला कशा पद्धतीने वेटेज आहे याच्याबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. आपण आज बघतोय तर बॉटनीचा एक टॉपिक आणि झूचा एक टॉपिक, जे दोन टॉपिक एकमेकांमध्ये संलग्न आहेत, एकमेकांमध्ये इंटरलिंक्ड आहेत, अशा दोन टॉपिकबद्दल आपण थोडक्यात बघणार आहोत. सो जेनेटिक्स नावाचा जो काही पार्ट आहे बायोमध्ये, सो ह्या जेनेटिक्सला बॉटनीमध्ये पण आणि झूमध्ये पण म्हणण्यापेक्षा पूर्ण बायोलॉजीमध्ये प्रचंड महत्त्व आहे. आणि जेनेटिक्स म्हणजे नक्की काय आणि जेनेटिक्समध्ये नक्की काय काय येतं, त्याच्यामध्ये हेरिडिटी कशाला म्हणायचं असतं, व्हेरिएशन कशाला म्हणायचं असतं, आणि मग जनरेशन टू जनरेशन्स एक कॅरेक्टर एका पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये कसा ट्रान्सफर होतो हे आपण बघणार आहोत. त्याच्या पाठीमागचं नेमकं मॅजिक काय आहे, जेनेटिक्स नेमकं कुणी शोधलं, का शोधलं, कशासाठी शोधलं, आणि त्याच्यापासून पिढ्यानपिढ्या जसे चांगले कॅरेक्टर ट्रान्सफर होतात त्याच पद्धतीनं काही खराब कॅरेक्टर्स, ज्याला आपण डिसीज्ड म्हणू, की ज्याच्यामुळं एखादा क्रोमोझोम कुठल्याही कारणानं जर दुसऱ्या पिढीमध्ये जात असेल, ट्रान्सफर होत असेल, आणि त्याच्या फिजिकल फिटनेसवरती, म्हणजेच ज्याला आपण फिनोटाईप असं म्हणतो, ह्या फिनोटाईपवरती जर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट पडत असेल तर त्याला नेमकं काय म्हटलं पाहिजे. सो साधारणपणे असा कन्सेप्ट ह्या टॉपिकमध्ये आहे किंवा ह्या कन्सेप्ट्समध्ये आपण बघणार आहोत. सो जेनेटिक बेसिस ऑफ इनहेरिटन्स हा एक टॉपिक आणि क्रोमोझोमल बेसिस ऑफ इनहेरिटन्स हा एक टॉपिक, असे दोन टॉपिक आपण एकत्रच बघणार आहोत. कारण जेनेटिक्स अँड व्हेरिएशन्स ह्या युनिटमध्ये जेनेटिक बेसिस ऑफ इनहेरिटन्स ह्या टॉपिकमध्ये आपण शिकलोय की ह्याच्यामध्ये जेनेटिक्समध्ये टर्मिनॉलॉजीज कुठल्या कुठल्या वापरल्या जातात, ज्याच्यामध्ये फॅक्टर कशाला म्हणायचं, ट्रेट कशाला म्हणायचं, अलिल्स कशाला म्हणायचं असतं, डॉमिनंट कॅरेक्टर कसा ओळखायचा, रिसेसिव्ह कॅरेक्टर कसा ओळखायचा, होमोझायगस म्हणजे नेमकं काय, हेट्रोझायगस म्हणजे काय, पुनेट स्क्वेअर बोर्ड कशाला म्हणायचं. पुन्हा जॉन मेंडेल हे जे सायंटिस्ट होऊन गेले, ह्यांनी क्रॉसेस करताना कशा पद्धतीने केलेत, म्हणजे मोनोहायब्रिड क्रॉस कशाला म्हणायचं, डायहायब्रिड क्रॉस कशाला म्हणायचं, ह्यांचे रेसिप्रोकल क्रॉसेस का केले असतील, हे क्रॉसेस त्यांनी किती जनरेशन्सपर्यंत पुढं कंटिन्यू केले, ह्याच्याबद्दल आपण माहिती घेतली आहे या टॉपिकमध्ये. सो ह्याच्याशिवाय काही डेव्हिएशन्स की जी मेंडेलनी दिलेल्या स्टडीला क्रॉस करतात, अशी काही डेव्हिएशन्स ज्याच्यामध्ये आपण इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हणू शकतो, को डॉमिनन्स म्हणू शकतो, मल्टिपल अलिल्स म्हणू शकतो, प्लिओट्रॉपी म्हणू शकतो. सो असे काही बरेचसे फॅक्टर्स आहेत जे डायरेक्टली जनरेशन्सवरती अफेक्ट करतात. सो हा जो पार्ट आहे, हा पार्ट येतो जेनेटिक बेसिस ऑफ इनहेरिटन्समध्ये. आणि दुसरा जो पार्ट राहतो क्रोमोझोमल बेसिस ऑफ इनहेरिटन्समध्ये, ह्या क्रोमोझोमल बेसिस ऑफ इनहेरिटन्समध्ये आपण थोडक्यात बघणार आहोत सेक्स डिटर्मिनेशन कशा पद्धतीने केलं जातं, ह्याच्यामध्ये ह्युमनमधलं सेक्स डिटर्मिनेशन कसं असतं, बर्ड्समधलं सेक्स डिटर्मिनेशन कसं असतं, आणि हनीबीजमध्ये सेक्स डिटर्मिनेशन कशा पद्धतीने केलं जातं. सो हा जो पार्ट आहे, हा पार्ट आपण क्रोमोझोमल बेसिस ऑफ इनहेरिटन्समध्ये अगोदरच बघितला आहे. त्याच्याशिवाय ह्युमनच्या बॉडीमध्ये प्रेझेंट असणाऱ्या टोटल क्रोमोझोमची संख्या 46, म्हणजे ज्याला आपण 23 पेअर्स म्हणतो, ह्याच्यामध्ये 22 पेअर्स जे आहेत त्यांना आपण ऑटोझोम्स म्हणणार आहोत, आणि सिंगल पेअर जो राहतो त्याला आपण सेक्स क्रोमोझोम म्हणतो. सो सेक्स क्रोमोझोममध्ये पुन्हा दोन पार्ट येतात, एक्स क्रोमोझोम आणि वाय क्रोमोझोम. सो आपल्याला माहिती आहे की ह्युमन्समधल्या फिमेलमध्ये 44 ऑटोझोम्स प्लस एक्स आणि एक्स असे दोन सेक्स क्रोमोझोम्स असतात, टोटल झाले 46. आणि ह्युमन्समधल्या मेलमध्ये 44 क्रोमोझोम्स प्लस एक्स आणि वाय, हा जो वाय कॅरेक्टर आहे किंवा वाय जो क्रोमोझोम आहे, हा वाय क्रोमोझोम ॲक्च्युअल मेलनेस डिसाईड करत असतो. म्हणजेच पुढच्या पिढीमध्ये येणारा मेल किंवा फिमेल, सो ह्याचं डिटर्मिनेशन जे आहे हे डिटर्मिनेशन वाय क्रोमोझोमवरती केलं जातं. त्यामुळे वाय क्रोमोझोमला आपण होलँड्रिक जीन असं सुद्धा ह्याच्या अगोदर म्हटलेलं आहे. आपण आता तेच बघणार आहोत, जेनेटिक बेसिस ऑफ इनहेरिटन्स आणि क्रोमोझोमल बेसिस ऑफ इनहेरिटन्समधले काही MCQs, की जे MCQs तुम्हाला टॉपिक रिवाईज होताना किंवा सोडवताना मदत होईल. ह्याच्यामध्ये बघा, आपण ठराविक आणि इम्पॉर्टंट MCQs घेतले जे आपल्याला पुढे एक्झामसाठी इम्पॉर्टंट असतातच. सो याच्यामध्ये 4 ऑप्शन्स आपण बघतोय की याच्यामधला नेमका ऑप्शन कसा पिक करायचा हे आपण थोडक्यात बघणार आहोत. आता इथं जर आपण बघितलं तर पहिला MCQ इथं आहे, पी प्लांट आर नॉर्मली डॅश पॉलिनेटिंग. आता विषय येतो की हा पी प्लांट नेमका कुठला आणि कसा काय आला. सो पी प्लांट
हे मुख्य मटेरियल होतं मेजर जॉन मेंडेल ह्याने एक्सपेरिमेंटसाठी वापरलं होतं. आपल्याला माहिती आहे की मेंडेल जे आहेत ह्या मेंडेलनी आपलं क्वालिफिकेशन फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स आणि नॅचरल सायन्स या 3 सायन्समध्ये कंप्लीट केलं. पण ज्या वेळेला त्यांना असा प्रश्न पडला की बाबा एका पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये कॅरेक्टर जातो म्हणजे नेमकं काय होतं, ज्याला आपण लाईक बिगेट्स लाईक असं म्हणतो. म्हणजेच थोडक्यात काय, कबुतरापासून कबूतरच का जन्माला येतो, माणसापासून माणूसच का जन्माला येतो, हा प्रश्न ज्यावेळेला त्यांना पडला त्यावेळेला त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचं इन्व्हेन्शन केलं आणि म्हणूनच आपण त्यांना फादर ऑफ जेनेटिक्स असं म्हणणार आहोत. सो इथं पी प्लांट जे आहे हे पी प्लांट त्यांनी मटेरियल म्हणून वापरलं होतं. सो पी प्लांट त्यांनी का वापरलं ह्याची रिझन्स आपण बघितलेले आहेत. थोडक्यात काय तर पी प्लांटमधलं सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर जे होतं ते पी प्लांटला येणारी फ्लावर्स जे आहेत ही फ्लावर्स सेल्फ पॉलिनेटेड असतात. सेल्फ पॉलिनेटेड म्हणजे आपल्याला माहिती आहे एकाच प्लांटवरती एक फ्लॉवर असतं, त्या एकाच फ्लॉवरमध्ये मेल आणि फिमेल दोन्ही कॅरेक्टर्स असतात आणि तिथंच इन फेवरेबल कंडिशनमध्ये त्या दोघांच्यामध्ये क्रॉसिंग होतं, ज्याच्यामुळं आपण त्याला सेल्फ पॉलिनेटिंग प्लांट असं म्हणतो. सो पी प्लांट सिलेक्ट करण्यापाठी मग आपला महत्त्वाचा पार्ट होता की पी प्लांट इज सेल्फ पॉलिनेटिंग प्लांट आणि म्हणून ह्या MCQचं पहिला आन्सर असेल सेल्फ पॉलिनेटिंग. ह्याच्यानंतर दुसरा MCQ आहे व्हॉट इज द टर्मिनॉलॉजी फॉर इनहेरिटेड कॅरेक्टर. इनहेरिटेड कॅरेक्टर जे आहे ह्या इनहेरिटेड कॅरेक्टरला दुसरं नाव काय असा थोडक्यात प्रश्न आहे. तो दुसरं नाव म्हणूयात किंवा त्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो की इनहेरिटेड कॅरेक्टरला टर्म कोणती वापरली जाते जेनेटिक्सच्या भाषेमध्ये. सो जेनेटिक्समध्ये इनहेरिटेड कॅरेक्टर म्हणजे काय ते थोडक्यात अगोदर बघूयात. एका पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्सफर झालेल्या कॅरेक्टरला आपण इनहेरिटेड कॅरेक्टर म्हटलं. मग हे जे इनहेरिटेड कॅरेक्टर आहे ह्याला दुसरी टर्म कुठली. सो याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन्स आहेत फॅक्टर, दुसरा आहे पार्टिकल, तिसरा आहे ट्रेट आणि चौथा आहे युनिट. सो ह्या चौघांच्या मध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं आहे तर फॅक्टर होऊ शकत नाही, कारण फॅक्टरला इन शॉर्ट आपण DNA म्हणू शकतो, कारण फॅक्टरचं महत्त्वाचं काम असतं एका पिढीतून कॅरेक्टर दुसऱ्या पिढीमध्ये घेऊन जाणं, म्हणजे ट्रान्सफॉर्मिंग मटेरियल त्याला आपण म्हणू शकतो. दुसरा आहे पार्टिकल नाही होऊ शकत. तिसरा आहे ट्रेट होऊ शकतो, कारण ट्रेट इज अ सिंगल कॅरेक्टर. आपण जर ट्रेटची डेफिनेशन बघितली तर ट्रेट इज अ सिंगल कॅरेक्टर विच इज प्रेझेंट इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. सो त्याचा आन्सर असेल ट्रेट. म्हणून आपण इथं आता दुसऱ्या क्वेश्चनसाठी ऑप्शन सी बघतोय ट्रेट. तिसरा क्वेश्चन जो आहे तो तिसरा क्वेश्चन येतो ड्युरिंग एक्सपेरिमेंट्स मेंडेल मेंटेन्ड क्वांटिटेटिव्ह अँड क्वालिटेटिव्ह रेकॉर्ड फॉर डॅश जनरेशन्स. क्वेश्चन काय आहे की ज्या वेळेला मेंडेलनी एक्सपेरिमेंट केलेत ते एक्सपेरिमेंट करत असताना त्यांनी क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह क्रॉसेस केलेत आपल्याला माहिती आहे, पण ते क्रॉसेस किती केलेत, 4 केलेत, 3 केलेत, 2 केलेत की 1 केला. सो याच्यासाठी ज्या वेळेला आपण मोनोहायब्रिड आणि डायहायब्रिड क्रॉस सोडवलेत ते क्रॉस सोडवत असताना आपल्या असं लक्षात आलं होतं की क्रॉस सोडवताना आपण पहिल्यांदा त्याचं कॅरेक्टर सिलेक्ट करतो. कॅरेक्टर सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याच्यामधला डॉमिनंट कोण आहे, रिसेसिव्ह कोण आहे, ह्या दोघांची आपण कॅटेगरी केली. डॉमिनंट रिसेसिव्ह कॅरेक्टराईज झाल्याच्या नंतर मग आपण त्यांचा फिनोटाईप लिहिला. फिनोटाईप नंतर त्यांचा जिनोटाईप लिहितो, मग गॅमेट लिहितो आणि ज्यावेळेला आपल्याला गॅमेट मिळतात त्यावेळेला गॅमेटपासून आपण F1 डिटरमाइन करतो. सो F1 डिटरमाइन होणं म्हणजे पहिल्या जनरेशनचा क्रॉस कंप्लीट होणं. ज्यावेळेला F1 मिळतो त्यावेळेला त्या F1चा आपण पुन्हा F1 बरोबरच क्रॉस करतो, म्हणजे त्याचाच त्याच्याबरोबर क्रॉस करतो. ज्यावेळेला आपण F1चा F1 बरोबर क्रॉस केला त्यावेळेला त्या क्रॉसला आपण F2 असं नाव दिलंय आणि तो झाला आपला दुसरा क्रॉस. आणि दुसऱ्या क्रॉसच्या एंडला आपल्याला साधारणपणे आपल्याला माहीत असणारे किंवा आपण जे बघतो त्या पद्धतीनं आपल्याला जिनोटाईप्स मिळतात, ज्याच्यावरती बेस्ड आपण फिनोटाईप आणि जिनोटायपिक रेशो लिहितो. सो इथं आपल्याला असं सांगता येईल की क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह हे 2 रेकॉर्ड करत असताना मेंडेलनी 2 जनरेशन्सपर्यंत क्रॉस केलेले दिसतात किंवा जनरेशन्स काढलेली दिसतात. याच्यामध्ये आपण ज्याला F1 म्हणतो आणि F2 म्हणतो. काही काही क्रॉसेस आहेत जिथे F3 आपल्याला काढावा लागतो, पण इथं आपल्याला F2 पर्यंत क्रॉस काढायचे आहेत किंवा रेशोज काढायचे आहेत. म्हणून तिसऱ्याचा आन्सर आपण 2 असं देणार आहोत. चौथा क्वेश्चन आहे क्रॉसेस बिटवीन F1
अँड आयदर ऑफ पॅरेंट आर नोन ॲज. म्हणजे आपण जे पॅरेंट सिलेक्ट केलं, क्वेश्चनचा अर्थ समजून घेऊयात अगोदर. ज्यावेळेला आपण मोनोहायब्रिड क्रॉस करतो किंवा डायहायब्रिड क्रॉस करतो, जो डायहायब्रिड किंवा मोनोहायब्रिड क्रॉस करत असताना आपण ज्यावेळेला पॅरेंट सिलेक्ट करतो त्यावेळेला ते पॅरेंट सिलेक्ट केल्याच्या नंतर फिनोटाईप जिनोटाईप लिहिला, त्याचे गॅमेट्स बनवले आणि ज्यावेळेला दोन गॅमेटचा म्हणजे डॉमिनंट गॅमेट आणि रिसेसिव्ह गॅमेटचा क्रॉस करून आपण ज्यावेळेला F1 काढतो त्यावेळेला त्या F1चा पुन्हा आपण क्रॉस करणार आहोत कोणाबरोबर? आयदर इट्स पॅरेंट, मग तो डॉमिनंट असेल किंवा रिसेसिव्ह असेल. थोडक्यात मी तो क्रॉस इथं दाखवतो तुम्हाला. जर समजा आपण क्रॉससाठी प्लांटची हाईट, प्लांट हाईट हा कॅरेक्टर घेतोय, तर ह्याच्यामध्ये डॉमिनंट आहे टॉल आणि रिसेसिव्ह आहे डॉर्फ. सो हे झाले डॉमिनंट कॅरेक्टर आणि रिसेसिव्ह कॅरेक्टर. हा त्यांचा बेसिकली आपण फिनोटाईप लिहिला. फिनोटाईप नंतर आपण त्यांचा लिहितो जिनोटाईप, आणि जिनोटाईपमध्ये आपण टॉल रिप्रेझेंट केला आहे कॅपिटल टीनं आणि डॉर्फ रिप्रेझेंट केला आहे स्मॉल टी आणि स्मॉल टीनं. त्याच्यानंतर आपण त्यांचे गॅमेट काढतो आणि आपल्याला माहिती आहे आपण गॅमेटसाठी काय करणार आहोत. हे डिप्लॉइड आहेत तर त्याचा हॅप्लॉइड गॅमेट घेतला, डिप्लॉइड आहेत होमोझायगस डिप्लॉइड आहेत त्याचा आपण हेट्रोझायगस म्हणूयात किंवा सिंगल गॅमेट घेतला आणि मग त्या दोघांच्या पासून आपण F1 घेतो. ह्या कॅपिटल टी आणि स्मॉल टीचा आपण क्रॉस केला आणि ह्याला आपण नाव दिलं होतं हायब्रिड टॉल, कारण टी स्टँड्स फॉर टॉलनेस अँड टॉलनेस इज ए डॉमिनंट कॅरेक्टर ऑफ दिस क्रॉस. सो हा झाला F1. आता प्रश्न असा आहे की ह्या F1चा, हा जो F1 आपल्याला मिळाला, ह्या F1चा क्रॉस जर त्यांच्या पॅरेंटपैकी कुणापैकी जर केला असेल तर त्याला काय नाव देण्यात येईल. आता बघा आपल्याला माहिती आहे की F1 जो आहे ह्या F1चा क्रॉस आपण ह्यांच्याबरोबर करू शकतो, म्हणजे तो क्रॉस असा होईल थोडक्यात कॅपिटल टी स्मॉल टी क्रॉस कॅपिटल टी कॅपिटल टी. दुसरा क्रॉस असा होऊ शकतो ह्यांचा आणि स्मॉलचा, सो कॅपिटल टी स्मॉल टी आणि स्मॉल टी स्मॉल टी. सो क्वेश्चन काय आहे, क्रॉसेस बिटवीन F1 अँड आयदर ऑफ इट्स पॅरेंट. आयदर म्हणजे दोघांपैकी कोणी पण, मग तो डॉमिनंट असेल किंवा रिसेसिव्ह असेल, आर नोन ॲज, त्याला काय म्हणायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे व्हेन वी क्रॉस F1 विथ इट्स पॅरेंट आयदर डॉमिनंट ऑर रिसेसिव्ह, देन दिस टाईप ऑफ क्रॉस इज कॉल्ड ॲज बॅक क्रॉस. त्याला आपण बॅक क्रॉस म्हणतो. लक्षात घ्या, इथं बऱ्याच वेळेला आपलं जम्बलिंग होऊ शकतं कारण आपण हा फोकस करतोय की F1चा क्रॉस स्मॉल आहे म्हटल्यानंतर तो टेस्ट क्रॉस असू शकतो. F1चा क्रॉस डॉमिनंट बरोबर आहे, तो बॅक असू शकतो, तो बॅक आहेच. पण इथं रेसिप्रोकल नाही आणि डायहायब्रिड पण नाही कारण आपण सिंगल कॅरेक्टर घेतलंय. सो लक्षात राहू द्या, F1चा आपण कुणाबरोबर क्रॉस करतोय हे महत्त्वाचं आहे. कॅपिटल टी असेल बॅक, स्मॉल टी असेल तर तो असेल टेस्ट, किंवा स्मॉल टी असेल तर त्याला आपण बॅक क्रॉस असं सुद्धा थिअरीमध्ये आपलं म्हटलेलं आहे. सो म्हणून ह्या MCQचा आन्सर असेल दिस इज बॅक क्रॉस. हा झाला चौथा क्वेश्चन. त्याच्या पुढे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इन मोनोहायब्रिड क्रॉस कॅपिटल टी क्रॉस विथ स्मॉल टी द गॅमेट्स आर फाउंड. आता हा क्वेश्चन थोडासा वेगळा आहे, ह्याच्यात गॅमेट्स कुठले कुठले येतात किंवा किती येतात हे बघायचं आपल्याला. हे आपण ह्याच क्रॉसमध्ये बघणार आहोत. पण ह्या क्वेश्चनपेक्षा हा क्वेश्चन थोडासा वेगळा आहे. इथं त्या क्रॉसचं नाव विचारलं आहे, इथं क्रॉसचं नाव नाही, इथं आपल्याला गॅमेट किती येतात ते बघायचं आहे. सो इथं आपण क्रॉस कुणाचा केला आहे बघा बरं, कॅपिटल टी आणि स्मॉल टी म्हणजेच कॅपिटल टी आणि स्मॉल टी ह्या दोघांचा म्हणजे होमोझायगस कॅरेक्टरचा जेव्हा क्रॉस करतो त्यावेळेला गॅमेट्स कुठले कुठले मिळतात. आता इथं आपण बघितलं तर इथं आपल्याला कॅपिटल टी पासून आपल्याला मिळालेला गॅमेट कॅपिटल टी, स्मॉल टी आणि स्मॉल टी पासून मिळालेला गॅमेट स्मॉल टी, म्हणजे एक झाला कॅपिटल टी, दुसरा झाला स्मॉल टी. आता ऑप्शन्स बघा, पहिला आहे कॅपिटल टी स्मॉल टी, आपल्याला वाटतं हा असू शकतो कारण ते दोन्ही पण आहेत, पण हा डाय हायब्रिड आहे असं म्हणूयात किंवा हा डिप्लॉइड आहे म्हणूयात. गॅमेट हा हॅप्लॉइड आहे, हा हॅप्लॉइड आहे. सो हा होऊ शकत नाही कारण हा दोन्ही मिळून एक गॅमेट झाला डायहायब्रिड क्रॉसमधला. त्याच्यानंतर बी बघा,
कॅपिटल टी अँड स्मॉल टी, म्हणजे आपल्याला जे पाहिजे उत्तर ते आपल्याला इथे मिळतं. एक आहे कॅपिटल टी, दुसरा आहे स्मॉल टी. तिसरा कॅपिटल कॅपिटल असू शकत नाही, स्मॉल टी असू शकत नाही. सो याचा आन्सर असेल दुसरा कॅपिटल टी अँड स्मॉल टी. सो मोनोहायब्रिड क्रॉसच्या बाबतीत असू देत किंवा डायहायब्रिड क्रॉसच्या बाबतीत असू देत, आपल्याला दोन्हीच्या दोन्ही हेटेरोझायगस मिळणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन येतो, होमोमॉर्फिक सेक्स क्रोमोझोम्स ऑकर्स इन. आता होमोमॉर्फिक सेक्स क्रोमोझोम्स म्हणजे कोणाला म्हटलं आपण? सो आपल्याला होमो म्हणजे काय माहिती आहे? होमो म्हणजे सिमिलर आणि हेट्रो म्हणजे डिसिमिलर. मग आता क्वेश्चन काय सांगितलं इथं की सेक्स क्रोमोझोम सेम कुणामध्ये असतात? मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की ह्युमनच्या बॉडीमध्ये एक असतो एक्स, दुसरा असतो वाय, आणि ह्युमन मेलमध्ये आणि फिमेलमध्ये दोन्हीच्या दोन्ही एक्स असतात. पण इथं असं लिहिलं आहे की होमोमॉर्फिक सेक्स क्रोमोझोम्स खालीलपैकी कोणामध्ये आहेत? एक आहे ड्रोन्स, दुसरा आहे बर्ड्स, तिसरा आहे मॉथ आणि चौथा आहे ह्युमन. सो आपल्याला हे माहिती आहे की ड्रोन्समध्ये ड्रोन जे आहेत हे ड्रोन्स डिप्लॉयड असत नाहीत, हे हॅप्लॉयड असतात. n=16 आपल्याला माहिती आहे. बर्ड जे आहेत ह्या बर्डचा सेक्शुअल मेकॅनिझम आपल्याला माहिती आहे, ZZ म्हणजे त्यांच्या बॉडीमध्ये जे क्रोमोझोम्स असतात ते ZZ आणि ZW असतात. सो बर्ड्समधल्या मेलमध्ये क्रोमोझोम जे आहेत हे क्रोमोझोम्स असतात ZZ. म्हणून बर्ड्स जे आहेत ह्या बर्ड्समधला मेल हा नेहमी होमोमॉर्फिक असू शकतो किंवा असतो. ह्युमन्सबद्दल आपण बोललेलोच आहे. पुढे जाऊयात. 7वा क्वेश्चन आहे, क्रिसमॅस डिसीज इज अनादर नेम फॉर. आता हा शब्दच नवीन आहे. आपण थेरीचं बुक बघितलं तर थेरीच्या बुकमध्ये हा शब्द नाही आहे, पण ह्याला ऑर शब्द आपल्याकडे आहे. किंवा आपण क्रोमोझोमलचे डिसीज जे आहेत ह्या डिसीजमध्ये आपण बघितलेल्या डिसीजमध्ये हिमोफिलिया हा डिसीज वाचलाय, डाऊन सिंड्रोम हा पण डिसीज वाचलाय, स्लीपिंग सिकनेस वाचलेला नाही किंवा हिपॅटायटिस बी पण वाचलेलं नाही. पण थोडक्यात आपल्याला ह्या डिसीजबद्दल माहिती आहे. क्रिसमॅस डिसीज म्हणजेच नेमका कोण? सो क्रिसमॅस डिसीज जे आहे या क्रिसमॅस डिसीजचं दुसरं नाव आहे हिमोफिलिया. आणि हिमोफिलिया म्हणजे काय? हिमोफिलिया आपण कशाला म्हणतो हे आपण थेरीमध्ये बघितलंय. सो थेरीमध्ये बघितले म्हणण्यापेक्षा हिमोफिलिया हा जो डिसीज आहे ह्या डिसीजमध्ये नेमकं होतं काय की बॉडीच्या आतमध्ये ब्लडचा क्लॉट तर होत नाहीच, पण बॉडीच्या बाहेर सुद्धा ब्लड क्लॉट होऊ न देणं किंवा न होणं ज्याला आपण हिमोफिलिया म्हणतो. आणि हा हिमोफिलिया जो आहे हा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहे. आपण ज्या वेळेला क्रिसक्रॉस इनहेरिटन्स बघितला त्या क्रिसक्रॉस इनहेरिटन्समध्ये हिमोफिलियाचे कॅरेक्टर्स फादरकडून त्यांच्या मुलगीपर्यंत आणि मुलगीकडून मुलगीच्या मुलग्यापर्यंत म्हणजे कसे जातात? फादर टू हिज ग्रँडसन थ्रू हिज डॉटर. सो अशा पद्धतीने आपण त्या क्रॉसमध्ये बघितलं होतं. सो हिमोफिलिया हा क्रिसक्रॉस मॅनरनं म्हणजे एक पिढी सोडून दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्सफर होतो, ज्याला आपण क्रिसमॅस डिसीज असं म्हणणार आहोत. हे लक्षात राहू द्या, कारण हा क्वेश्चन बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. आपल्याला हिमोफिलिया माहिती आहे, डाऊन सिंड्रोम माहिती आहे, हिपॅटायटिस माहिती आहे, स्लीपिंग सिकनेस माहिती आहे, पण क्रिसमॅस माहीत नाही. सो लक्षात राहू द्या, हिमोफिलिया इज अनादर नेम फॉर क्रिसमॅस डिसीज. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, कलर ब्लाइंडनेस इज कॉज्ड. आता कलर ब्लाइंडनेस ह्या डिसीजबद्दल आपण बघितलंय. सो कलर ब्लाइंडनेस इज ए कंडिशन इन विच पर्सन फेल्स टू डिस्टिंग्विश बिटवीन रेड अँड ग्रीन. रेड आणि ग्रीन ह्या दोन कलरमधला ज्यावेळेला त्यांना फरक दिसत नाही आणि दोन्हीच्या दोन्ही कलर त्यांना जसे ग्रे दिसतात, ग्रे दिसल्यामुळं त्यांना त्या दोन कलरमध्ये डिस्टिंग्विश करता येत नाही, त्या कंडिशनला आपण कलर ब्लाइंडनेस म्हटलंय. आणि कलर ब्लाइंडनेस जो आहे हा डिसीज नेमका होतो कशामुळं? तर त्याचे ऑप्शन्स दिलेत, ऑटोझोमल रिसेसिव्ह, एक्स लिंक्ड रिसेसिव्ह, वाय लिंक्ड रिसेसिव्ह अँड डॉमिनंट. आता लक्षात घ्या, ज्यावेळेला आपण क्रोमोझोमल डिसीज बघितले, सो क्रोमोझोमल डिसीजमध्ये आपण असं बघितलं होतं की एक्स लिंक्ड जे डिसीज आहेत ह्या एक्स लिंक्ड डिसीजमुळं मेलला त्याचबरोबर फिमेलला सुद्धा डिसीज होऊ शकतो. जर वाय लिंक्ड डिसीज असेल किंवा वाय लिंक्ड कॅरेक्टर असेल तर ते फक्त मेल आणि मेललाच होणार, फिमेलला होणार नाही. सो इथं आपण बघतोय कलर ब्लाइंडनेस जो आहे तो कलर ब्लाइंडनेस ऑटोझोमल तर नाही आहे कारण तो सेक्स क्रोमोझोमल डिसीज आहे, वाय लिंक्ड नाही आहे
कारण तो फिमेलला पण होऊ शकतो, आणि डॉमिनंट तर अजिबातच नाही, कारण जर डॉमिनंट असेल तर त्याच्या प्रेझेन्समध्ये दुसरा दिसणार नाही, म्हणून त्याचा आन्सर आहे एक्स लिंक्ड रिसेसिव्ह. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन येतो, विच आउट ऑफ द फॉलोइंग इज ए कॅरियर फिमेल. कॅरियर फिमेल कुणाला म्हणणार आहोत आपण. इथं जर ऑप्शन्स बघितले तर ऑप्शन्समध्ये सगळेच्या सगळे क्रोमोझोम्स हे फिमेलचे आहेत, एक्स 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 एक्स. इथं मात्र डबल एक्स आणि एक एक्स आहे. गॅमेट कधीही डबल एक्स असत नसतो किंवा असा रिप्रेझेंट केला जात नाही, त्याच्यामुळे ह्याच्यावरती अगोदरच आपण फुली मारून टाकूया, हे आन्सर नसणारच आहे. आणि मग एक्स एक्स हे तर नॉर्मल क्रोमोझोम्स आहेत. सो आता इथं जर बघितलं तर ह्याच्यामध्ये स्मॉल एच स्टँड्स फॉर रिसेसिव्ह जीन ऑफ हिमोफिलिया. हिमोफिलियाचा रिसेसिव्ह जीन आहे तो. जर दोन्हीच्या दोन्ही क्रोमोझोम्स वरती स्मॉल एच प्रेझेंट असेल तर याचा अर्थ असा होतो की ती फिमेल जी आहे ती फिमेल कॅरियर नाही, ती डिसीज्ड आहे. मग ह्या दोन क्रोमोझोमपैकी जर एका क्रोमोझोमवरती हिमोफिलियाचा जीन आपण डिनोट करतोय तर त्याला आपण म्हणणार आहोत कॅरियर फिमेल. सो हे ओळखायला सोपं असतं. कॅपिटल एच असेल तर डॉमिनंट, स्मॉल एच असेल तर रिसेसिव्ह लक्षात राहू द्या. आणि क्रोमोझोमल डिसीज हे रिसेसिव्ह जीनमुळंच होतात. नेक्स्ट 10वा क्वेश्चन आहे, द बीटा ग्लोबिन चेन इज कोडेड बाय जीन प्रेझेंट ऑन क्रोमोझोम नंबर. आता हे बीटा ग्लोबिन चेन म्हणजे नेमकं काय आहे. सो बीटा ग्लोबिन चेन म्हणजेच काय तर क्रोमोझोम नंबर 11 आणि क्रोमोझोम नंबर 16 हे जे दोन क्रोमोझोम्स आहेत म्हणजे ज्याला आपण ऑटोझोम्स म्हणतो, हे दोन ऑटोझोम्स आपल्या बॉडीमधल्या हिमोग्लोबिनची सब युनिट्स तयार करत असतात. त्याच्यामध्ये 16 नंबरचा जो क्रोमोझोम आहे हा 16 नंबरचा क्रोमोझोम लक्षात राहू द्या नेहमी अल्फा सब युनिट तयार करतो, आणि 11 नंबरचा जो आहे तो बीटा सब युनिट तयार करत असतो. 9 नंबरच्या क्रोमोझोमचा आणि 21 नंबरच्या क्रोमोझोमचा हिमोग्लोबिनशी काही कनेक्शन नाही. सो 11 नंबर आणि 16 नंबर. सो हे लक्षात राहू द्या. ह्या MCQमध्ये 11 नंबरचा जो क्रोमोझोम आहे तो बीटा ग्लोबिन तयार करतो आणि 16 नंबरचा जो आहे तो अल्फा ग्लोबिन तयार करतो. सो अल्फा आणि बीटा ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला हिमोग्लोबिनचा एक पार्टिकल तयार केला जातो. जर ह्या दोघांपैकी एक जरी क्रोमोझोमनं, फॉर एक्झाम्पल आपण असं समजूयात की 11 नंबरच्या ऑटोझोमनं बीटा सब युनिट तयारच केलं नसेल आणि 16 नंबरच्या क्रोमोझोमनं अल्फा सब युनिट तयार केलेलं असेल तर मात्र त्या डिसीजला आपण 11 किंवा बीटा थॅलेसेमिया असं म्हणणार आहोत. जर बीटा आहे आणि अल्फा नाही तर त्याला आपण अल्फा थॅलेसेमिया म्हणणार आहोत. आणि जर दोन्ही नसतील तर नॉर्मली आपण त्याला थॅलेसेमिया म्हणतोच. थॅलेसेमियाला दुसरं नाव आहे ब्लीडर्स डिसीज. सो बीटा ग्लोबिन चेन लक्षात राहू द्या. बीटा ग्लोबिन चेन हे नेहमी 11 नंबरच्याच ऑटोझोमवरती प्रेझेंट असतं. थँक्यू.